शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण पुन्हा एकदा शिळ्या राहिलेल्या चपातीपासून रेसिपी बनवणार आहोत। ह्या आधीही मी तुम्हाला शिळ्या राहिलेल्या चपातीपासून पिझ्झा कसा बनवायचा ते दाखवलेला आहे। तो जर अजूनही तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी वर आय बटनला देते, तुम्ही पाहू शकता। तर आज आपण शिळ्या राहिलेल्या चपातीपासून तुकडे, त्याला तुकडे म्हणतात किंवा चपाती फोडणीची पोळी म्हणतात किंवा चपातीचा चिवडा म्हणतात। प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी नावे आहेत, तर तुम्ही याला काही म्हणू शकता। आमच्याकडे चपातीचे तुकडे म्हणतात। तर ते तुकडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत। चवीला खूप सुंदर लागतात, म्हणजे जरी शिळ्या चपातीचे असले तरी चवीला तितकेच खमंग असे हे लागतात। तर ते कसे बनवायचे ते पाहूयात। पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही जर चॅनल सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की सबस्क्राइब करा। त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून ज्यावेळी मी चॅनलवर नवनवीन व्हिडिओज टाकत असते, नवनवीन रेसिपीज टाकत असते, त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल। चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात। चपातीचे तुकडे बनवण्यासाठी इथे माझ्याकडे काही शिल्लक राहिलेल्या चपात्या आहेत, शिळ्या चपात्या आहेत। तर साधारणपणे 3 चपात्या आहेत ह्या, तर त्या घेतलेल्या आहेत। आता ह्या चपातीचे मी तुकडे बारीक तुकडे करून घेणार आहे, तोडून घेणार आहे। तर ते अशा पद्धतीने बघू शकता मी तुकडे करत आहे, पण ते अगदी बारीक नाही झाले तरीही चालतील, काहीच हरकत नाही। अशा पद्धतीने करून घ्यायचे आहेत। आणि हे असे तुकडे सर्व चपातीचे असे तुकडे करून झाले की इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे सगळी चपाती आहे, तुकडे करून घेतलेली चपाती आहे ती घालणार आहे आणि मिक्सरला फिरवून घेणार आहे। मिक्सरला अशासाठी फिरवून घ्यायची की ज्यावेळी आपण हाताने चुरतो तर ते एकदम बारीक चुरली जात नाही। तर इथे बघू शकता खूप छान पद्धतीने हे तुकडे बनवून तयार झालेले आहेत हे असे। तर असेच हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे। त्याच्यामध्ये पाणी वगैरे आपण काहीच घातलेलं नाही आहे, नुसती चपाती फिरवून घेतलेली आहे मिक्सरला। आता तुकडे परतण्यासाठी इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये तुषार लाकडी घाण्याचं मी शेंगदाणा तेल वापरत आहे। हे जे तेल आहे ते पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने तयार केलं जातं, ह्याच्यात कुठल्याही प्रकारचं केमिकल नसतं। आपण म्हणू शकतो पूर्णपणे ऑर्गॅनिक असं हे तेल आहे। तर ते वापरत आहे आणि तेल छान असं तापलं की ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत मोहरी, अर्धा चमचा इतकी मोहरी, आणि त्याचसोबत मोहरी तडतडली की आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा इतकं जिरं घालणार आहोत। आता जिरं आणि मोहरी दोन्हीही छान तडतडून द्यायचे आहेत आणि दोन्हीही छान तडतडले की इथे मी कांदा घेतलेला आहे। तर हा तुम्ही बघू शकता साधारणपणे 2 कांदे, मध्यम आकाराचे 2 कांदे मी अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेले आहेत। तर हे जे कांदे आहेत ते आपण ह्या तेलामध्ये घालणार आहोत। आणि त्याचबरोबर कांदा घातल्यानंतर इथे काही कढीपत्त्याची पानं आहेत तर ती सुद्धा मी घालत आहे। आणि त्याचसोबत हिंग साधारणपणे 2-3 चिमूट इतका हिंग घेतलेला आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत नाही घातला तरीही चालेल। त्यानंतर हा कांदा आहे तो परतून घ्यायचा आहे आपल्याला। इथे हा कांदा आपला परतला गेलेला आहे, एकदम जास्त सोनेरी रंगावर परतण्याची गरज नाही। तुम्ही बघू शकता मी ह्या अशा पद्धतीने परतून घेतलेला आहे। तर इतपत परतला तरीही चालेल। आता हा कांदा परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी छोटा अर्धा चमचा इतकी हळद घालत आहे आणि त्याचसोबत इथे मी कांदा लसूण मसाला घालणार आहे। तर तो जो आहे तो तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला कितपत तिखट आवडतंय त्या प्रमाणात घालायचा आहे। तर मी साधारणपणे 1 ते 1.5 चमचा इतका घालत आहे, कारण तुकडे हे थोडेसे तिखटच छान लागतात। पण तुम्हाला जर जास्त तिखट आवडत नसेल तर तुम्ही कमी घालू शकता। छान असं आपण अर्धा मिनिटभर परतून घेतलेला आहे आणि परतल्यानंतर ह्याच्यामध्येच आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत। आणि मीठ घालताना हे कमी प्रमाणात घालायचं आहे, कारण की आपल्या चपातीमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे घालताना कमी प्रमाणात घालायचं आहे। मीठ जर जास्त झालं तर तुकडे खारट होऊ शकतात। आणि त्याचबरोबर आता इथे मी हे शेंगदाण्याचं कूट घालत आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट। आता इथे तुम्ही तळलेले शेंगदाणे सुद्धा घालू शकतात, ते सुद्धा छान लागतात तुकड्यात, पण मी कूट घालते। त्याचं कारण म्हणजे हे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातल्याने आपल्या तुकड्यांना छान असा खमंगपणा येतो, त्यामुळे मी कूट घालते। तुम्ही जर कधी अजूनपर्यंत कूट घालून ट्राय केले नसतील तुकडे तर एकदा नक्की बनवून बघा, खूप छान लागतात। तर ते घातलेले आहे आणि अर्धा मिनिट परतून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट घातल्यावर सुद्धा। आता आपण ह्याच्यामध्ये आपण जे चपातीचे तुकडे मिक्सरला फिरवून घेतले होते तर ते घालणार आहोत। सर्व घालायचे आहेत आणि हे सुद्धा आपण
छान असं आता परतून घेणार आहोत. सगळे जर मीठ मसाला जो आहे तो आपल्या चपातीच्या तुकड्यांना व्यवस्थितपणे लागला गेला पाहिजे. अशा पद्धतीने व्यवस्थित चांगलं 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. इथे हे तुकडे तुम्ही बघू शकता छान असे परतले गेलेले आहेत. साधारणपणे 3 मिनिटं मी हे परतून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता छान झालेले आहेत. आता हे तुकडे तयार आहेत, पण हे आपण असेच नाही खायला घेणार आहोत. त्याचं कारण म्हणजे तुकडे जर हे असेच तुम्ही घेतले तर थोड्या वेळाने ते कडक होतात. चपातीचे तुकडे आहेत त्यामुळे ते कडक होतात. मग त्याच्यासाठी काय करायचं तर आपण आता ह्या स्टेजला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. अगदी जास्त घालायचं नाही आहे, अगदी थोडंसंच घालायचं आहे. म्हणजे हे जे तुकडे आहेत ते असे मऊ राहतात, नंतर कडक होत नाहीत. आणि पाणी घातल्यावर हे छान असं आपण एकदा मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्याच्यावर झाकण ठेवून साधारणपणे 2 ते 3 मिनिटं, जास्त नाही, फक्त 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवून वाफ आणून द्यायची आहे. म्हणजे तुकडे आपले छान असे मऊसर होतात. तर इथे आपण एक वाफ काढून घेऊयात. साधारणपणे 2-3 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपले तुकडे आपण बघूयात. बघू शकता खूप सुंदर झालेले आहेत तुकडे, छान असे मऊसर झालेले आहेत. आणि हे एकदा फक्त आपण मिक्स करून घेऊयात आणि हे आपले तुकडे तयार आहेत. पण इथे माझ्याकडे आता कोथिंबीर नाही आहे त्यामुळे मी घालत नाही आहे, पण तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर ती नक्की घाला, खूप छान लागतात. त्यामुळे माझ्याकडे नाही आहे, संपलेली आहे म्हणून मी घालत नाही, पण तुमच्याकडे असेल तर नक्की घाला. तर ह्या स्टेजला तुम्ही कोथिंबीर घालून एकदा मिक्स करायचे आहेत आणि हे आपले चपातीचे मस्त असे तुकडे बनवून तयार आहेत. तर आता आपण हे एका गॅस बंद करूया आणि एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर इथे हे आपले चपातीचे मस्त असं खमंग असे तुकडे बनवून तयार आहेत. तुम्ही ह्याला तुकडे म्हणू शकता, फोडणीची पोळी म्हणू शकता किंवा चपातीचा चिवडा म्हणू शकता, काहीही म्हणा, पण एकदा मात्र नक्की बनवून बघा. खूप सुंदर होतात, जबरदस्त लागतात. त्यामुळे एकदा तरी तुम्ही अशा पद्धतीने तुकडे नक्की बनवून बघा. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपलं इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा शुभप्रिया मेजवानी नावाने पेज आहे, तिथेही फॉलो करा. व फॉलो केल्यावर तुम्ही ज्या रेसिपी घरी बनवून बघत असता, ट्राय करत असतात, तर त्याचे फोटो तुम्ही मला तिकडे शेअर करू शकता. फक्त शेअर केल्यावर शुभप्रिया मेजवानीला टॅग करायला विसरू नका, कारण तुम्ही टॅग केले तरच ते मला दिसणार आहेत. तर पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.